Hello student, today we are going to talk about discussed or study a poem by D.H. Lawrence. Name of the poem is Money Madness. What is a money madness? We are going to discuss in the lecture, but prior to discussing money madness, let us see the very brief biography of D.H. Lawrence. D.H. Lawrence, David Herbert Lawrence, was a prolific English writer. Through his themes, he challenged the traditions of English fiction. In truth, Lawrence was very ahead of his time and has been referred to by E.M. Forster, a notable English novelist and a critic, as the greatest imaginative novelist of our generation. His opinion and artistic preferences earned him much criticism and had to endure the persecutions and misrepresentations of his creative work during the second half of his life. However, he is widely read even today, and is known for his novels such as Sons and Love, 1913, famous for its exploration of the mother-son relation, The Rainbow, 1915, and its sequel Women in Love, which revolved around the homosexual relationships and were subject to censorship trials. डेव्हिड हर्बर्ट लॉरेन्स एक प्रॉलिफिक रायटर होते की ज्यांनी बहुतेक अशा रचना केल्या, बहुतेक साहित्य लिहिलं, भरपूर साहित्य लिहिलं. त्यांनी त्यांच्या लिखाणामध्ये जो आशय किंवा थीम मांडलेली आहे, त्यांनी इंग्लिश कादंबऱ्यांची जी परंपरा होती त्यांना आव्हान दिलं होतं. खऱ्या अर्थानं लॉरेन्स हे त्यांच्या वेळेच्या पुढे होते, एक पाऊल पुढे होते असं म्हणता येईल. E.M. फॉस्टरने त्यांना असं म्हटलेलं आहे की ते त्यांचे समकालीन असल्यामुळे ते असं म्हणतात की आमच्या पिढीमधले महान असे कल्पक कादंबरीकार असं त्यांचं वर्णन E.M. फॉस्टर यांनी केलेलं आहे. त्यांचे जे काही E.M. फॉस्टर यांचे जे काही D.H. लॉरेन्स यांचे जे काही मत आणि आर्टिस्टिक प्रेफरन्स होते, त्यांच्या जीवनामध्ये त्यांना बहुतेक ज्या टीकेचा सामना करावा लागला. त्यांचे जे काही क्रिएटिव्ह वर्क होतं त्या क्रिएटिव्हला पर्सिक्युशन आणि मिसरिप्रेझेंटेशन केल्यामुळे त्यांना बहुतेक सहन करावं लागलं. आजही ते त्यांच्या नॉव्हेलसाठी फारच सर्वश्रुत आहे किंवा फार जगविख्यात आहे, वेल नोन आहे की मदर सन रिलेशन, आई मुलाचे जे काही संबंध आहे ते सन्स अँड लव्हर्स ह्या त्यांच्या कादंबरीमध्ये मांडलेले आहेत, विच रिव्हॉल्व्स अराउंड द होमो रेनबो. काही त्यांच्या नंतरच्या कादंबऱ्या इथे सांगितलेल्या आहेत. मनी मॅडनेस इज टेकन फ्रॉम लॉरेन्स पोएट्री कलेक्शन द सीप ऑफ द डेथ अँड द पोएम. मनी मॅडनेस ही जी कविता आहे, ही कविता लॉरेन्स यांचं कवितेचं जे कलेक्शन आहे त्यामधून घेतलेली आहे. कवितेच्या कलेक्शनचं नाव आहे द शीप ऑफ डेथ अँड अदर पोएम, जी त्यांच्या मृत्यूच्या नंतर पोस्टह्युमसली पब्लिश करण्यात आलेलं होतं. द पोएम रिव्हॉल्व्स अराउंड द ह्युमन काइंड्स लस्ट फॉर मनी. ही जी कविता आहे
ती कशाच्या भोवती फिरते, तर मानव जातीची जी लस्ट आहे, लालसा जी आहे, कशासाठी, तर पैशासाठी. देअर इन्सॅनिटी वर इट. आणि ती काही फारच अशी रॅशनॅलिस्टिक नाही किंवा फारच रिझनेबल अशी नाही, तर त्याच्यामध्ये पागलपणा आहे, त्याच्यामध्ये फारच सारासार असा विचार केलेला नाही. त्याला इन्सॅनिटी म्हणजे मूर्खपणा म्हणतात. ओव्हर इट्स मटेरियलिस्टिक वर्ड. हे जे जग आहे ते मटेरियलिस्टिक, ज्यांच्याकडे जास्तीत जास्त संपत्ती असेल, ज्यांची जास्त सोयी सुविधा असतील, पैसा असेल, त्या याच्यामध्ये लोक कशा मागे पळत आहे, कशाची लालसा आहे माणसाला, तर पैशाची लालसा. The individual shares with the multitude his greed for money and his consequent enslavement before the power of money. प्रत्येक व्यक्ती काय करत आहे, तर मल्टिट्यूड हिज ग्रीड फॉर मनी. त्याची जी लालसा आहे, ती लालसा पैशासाठी वृद्धी होत आहे, मल्टिट्यूड होत आहे, अजून वाढत आहे. आणि त्यामुळे परिणामी काय होत आहे की पैशाचा जो पॉवर आहे, पैशाची जी धमक आहे, त्याच्या समोर माणूस हा इन्स्लेव झालेला आहे, गुलाम बनलेला आहे. मनी मेक्स द फेलो ऑफ मॅन मॅड, अफ्रेड ऑफ शेअरिंग व्हॉट दे हॅव. मनी मेक्स द फेलो ऑफ मॅन मॅड, अफ्रेड ऑफ शेअरिंग व्हॉट दे हॅव. माणसाकडे जे पण काही आहे ते पैशामुळे त्यांनी असं स्वतःला बनवलेलं आहे की ते स्वतःकडचा पैसा मुक्तपणाने खर्च करू शकत नाही, कारण त्यांना भीती आहे की ते गमवेल, त्याचा पॉवर त्यांना माहित आहे. बट व्हॉट द मोस्ट डिटेस्ट इज द जजमेंट ऑफ वन मॅन बाय अनदर ऑन द ग्राउंड ऑफ मनी. सगळ्यात जर कळसवानी जर गोष्ट काय असेल ना, तर एक माणूस दुसऱ्या माणसाला पैशाच्या आधारावरती त्याचं मूल्यांकन करतो, त्याचं असेसमेंट करतो, त्याचं जजमेंट करतो, त्याचं इव्हॅल्युएशन करतो. द बाइंग ऑफ द सोल ऑफ मॅन फॉर द लिटल पीस ऑफ ब्रेड. एखाद्या माणसाच्या थोड्या भाकरीच्या तुकड्यावरती आपण त्या माणसालाच विकत घेत आहोत, त्याचा सोलच विकत घेत आहोत, त्याचं मनच विकत घेत आहोत. त्याला इन द एंड द पोएट गोज ऑन टू डिक्लेअर दॅट ब्रेड, शेल्टर अँड फायर बी फ्री. नंतर कवी हे डिक्लेअर करतो की भाकर, निवारा आणि अग्नी ह्या मुफ्त म्हणा, विनामूल्य म्हणा, असायला पाहिजे असं ते म्हणतात. फॉर द सोल ऑफ मॅन टू बी फ्री फ्रॉम द बॉन्डेज दॅट टाइज मॅन टू द नीड फॉर मनी. आणि हे काय करत आहे की माणसाला जर ह्या जर बॉन्डेज मधून ह्या काय म्हणता येईल त्याला, की ह्या बॉन्डेज मधून, ह्या बंधनामधून जर मुक्त व्हायचं असेल ना, जे त्याला बांधून टाकलेलं आहे त्या बॉन्डेजने, पैशाच्या लालसेने, टू मॅन दॅट टाइज मॅन टू द नीड फॉर मनी. फॉर द सोल ऑफ मॅन टू बी फ्री ऑफ द बॉन्डेज दॅट टाइज मॅन टू नीड फॉर मनी. पैसा मिळाला पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे, ही जी माणसाने स्वतःला जखडून बांधलेला आहे. आणि याच्यासाठी जर मुक्त करायचं असेल तर त्यामुळे काय पाहिजे, ब्रेड, शेल्टर आणि फायर हे मुफ्त असायला पाहिजे, विनामूल्य असलं पाहिजे. This freedom can emanate only from an attitude that retains sanity about money. हे जर स्वातंत्र्य जर मिळालं तर from an attitude that retains sanity about money. तेच सॅनिटी, पैशाबद्दल काय म्हणता येईल त्याला, सॅनिटी म्हणजे शहाणपणा, समजूतदारपणा, rather than an excess of money. The only alternative to this is the annihilation of one man by another.
त्याच्यासाठी ऑल्टरनेटिव्ह काय आहे, पर्याय काय आहे, तर ॲनिहिलेशन ऑफ मन, एका माणसाला दुसऱ्या माणसाकडून नष्ट करणं, हा पर्याय आहे. The poet is contrast to much of his writing uphold here a very traditional view about money. ट्रॅडिशनल व्ह्यूज बद्दल कवी इथे त्यांचे विचार व्यक्त करत आहे. Money is our madness, our vast collective madness. And of course it is the multitude is mad. The individual carries his own grain of insanity around with him. तुम्ही मच मॅडनेस डिवाइन सेन्स हे ऐकलं आहे की ध्येय वेडेपणा हा एक ईश्वरदत्त देणगी आहे किंवा अधिभौतिक देणगी आहे. पण मनी इज आवर मॅडनेस. पैशाच्या मागे आम्ही सगळे पैशासाठी वेडे झालेलो आहोत आणि हे फक्त आमचा शब्द वापरलेला आहे. आवर मॅडनेस, आवर व्हास्ट कलेक्टिव्ह मॅडनेस. आमचा प्रत्येकांचाच तो कलेक्टिव्ह मॅडनेस झालेला आहे, सगळ्यांचाच वेडेपणा झालेला आहे. सगळेच आम्ही पैशाच्या मागे पळत आहोत, त्याच्या मागे धावत आहोत. आणि ऑफकोर्स इफ द मल्टिट्यूड इज मॅड, द इंडिव्हिज्युअल कॅरीज हिज ओन ग्रेन ऑफ इन्सॅनिटी अराउंड विथ हिम. बरं, हे काय झालेलं आहे, सगळेच लोक त्याच्या मागे धावत आहे, त्याच्या मागे मल्टिट्यूड मध्ये समूहच, मानवाचा समूहच हा पैशामागे, पैशासाठी वेडा झालेला आहे. तर मग एखादा व्यक्ती त्याच्यासाठी अपवाद असू शकत नाही. तर इंडिव्हिज्युअल कॅरेज, त्यामुळे प्रत्येक व्यक्ती त्याची स्वतःची जो वेडेपणा आहे त्याची अजून भर घालत आहे की पैसा कमवण्यासाठी. त्यामुळे मला संशय वाटतो की जर एखादा माणूस पैसा देताना कसं त्याच्या मनामध्ये आतमध्ये जशा वेदना होतात, पॅंज होतात, रिअल ट्रेमॉर होतो, त्याच्यामध्ये किवर होतो, शिवर होतो, हुडहुडतो किंवा थरथर करतो किंवा मनामध्ये तो पूर्ण मनमोकळेपणाने तो पैसा खर्च करत नाही. इफ ही हँड्स आउट ए 10 pound नोट्स, जेव्हा तो 10 पाऊंडची नोट देतो ना, 1000 भर रुपये देतो ना, म्हणजे मी कन्व्हर्सेशन कन्वर्जन करत आहे, कन्वर्ट करत आहे. इफ ही हँड्स आउट ए 10 pounds note, we quell money makes us quell. We quell. Quell means feel to show apprehensions about losing something. आपण घाबरतो ना, आपण घाबरतो. मनी मेक अस क्वेल. आणि पैसा आपल्याला घाबरवतो की आपण गमावत नाही ना काहीतरी. इट हॅज गॉट अस डाऊन. आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला खाली ओढलेलं आहे. वी ग्रॉवल बिफोर इट इन अ स्ट्रेंज टेरर. ग्रॉवल. लेट अस सी द मीनिंग ऑफ द ग्रॅवल. Is only showing that internet connection is grovel, meaning to try too hard to please somebody who is a more important than you or who can give you something that you want. तुम्हाला हवे ते देऊ शकणाऱ्या किंवा तुमच्यापेक्षा श्रेष्ठ असणाऱ्या व्यक्तीला खुश करण्यासाठी नेटाचा प्रयत्न करणं, मर्जी संपादनं, याचना करणं, लोटांगण घालणं, गुडघे टेकणं, गुडघ्यावर रांगणं, सरपटणं, म्हणजे कितीही तळच ग्रॉवल. ग्रॉवल हा शब्द प्रयोग केलेला आहे. इट हॅज गॉट अस डाऊन. वी ग्रॉवल बिफोर इट स्ट्रेंज टेरर. एक वेगळी अशी अपरिचित अशी भीती आमच्या मनामध्ये आहे की जी आपल्याला पैशाच्या पुढे सरपटायला लावते, त्याच्या पुढे लोटांगण घ्यायला लावते, पुढे नतमस्तक व्हायला लावते
आणि याच्यामध्ये काहीच नवल नाही बरं. फॉर मनी हॅज अ फिअरफुल क्रुअल पॉवर अमंग मेन. पैशामध्ये इतकी भयंकर क्षमता आहे की क्रुअल पॉवर शब्द वापरलेला आहे. हिअर द क्रुअल पॉवर इज अ वर्ड यूज हिअर अमंग मेन, बट इट इज नॉट मनी वी आर सो टेरिफाईड ऑफ. आम्ही त्या पैशामुळे फारच घाबरलेलो आहे असं नाही. इट इज नॉट मनी वी आर टेरिफाईड ऑफ. आपण पैशाला घाबरलेलो नाही. इट इज द कलेक्टिव्ह मनी मॅडनेस ऑफ ह्युमन काइंड. मानवजातीचा हा वेडेपणा, सामूहिक वेडेपणा आहे. त्यामुळे आपण पैशासाठी काय झालेलो आहे, टेरिफाईड झालेलो आहे, घाबरलेलो आहे. जर मी पैसा गमावला तर काय होईल, ही आमच्यासाठी मानव जातीसाठी एक टेरर बनलेला आहे. फॉर मॅनकाइंड सेज दॅट विथ वन व्हॉइस. आणि मनुष्य जात, प्रत्येक माणूस एका स्वरामध्ये म्हणतो की हाऊ मच इज ही वर्थ. या रेसमध्ये, ह्या वेडेपणामध्ये त्याची स्वतःच मूल्य काय आहे, त्याची स्वतःची किंमत काय आहे. हॅज ही नो मनी. त्याच्याकडे पैसेच नाहीत का, तर देन लेट हिम ईट द डर्ट. जर त्याच्यामध्ये पैसेच नसेल तर ते मिळवण्यासाठी त्याला फक्त एका भाकरीच्या तुकड्यासाठी त्याने स्वतःला सगळं गहाण ठेवलेलं असतं. स्वतःच अस्तित्व त्याने इन्स्लेव्ह केलेलं असतं. अँड गो कोल्ड, मनाचा त्याच्यामध्ये विचार केलेला असतो. अँड इफ आय हॅव नो मनी, जर माझ्याकडे पैसेच नसतील तर दे विल गिव्ह मी अ लिटल ब्रेड. ते लोक काय करतील, मला एक भाकरीचा तुकडा देतील. आणि भाकरीचा तुकडा नसला तर मी त्या भाकरीच्या तुकड्यामुळे मी काय होतो, गुलाम बनतो. फक्त इन ऑर्डर टू सबसिस्ट आवर बॉडी, इन ऑर्डर टू live, in order to survive in the universe, for the sake of only the bread, for the bread and butter, and for it we lose our freedom. We only run after money, not behind money. But then we will eat dirt with it, and I shall have to eat dirt. I shall have to eat dirt if I have no money. Meaning that मला गुलाम बनावं लागतं, मला I have to be enslaved of that in front of money, because money has the power, money has all kind of capacity, and everyone is running after money. And because of it is a collective madness of humanity, we have to accept the reality that it is that I am frightened of. ह्याचमुळे मी घाबरलेलो आहे की बाबा पैशामध्ये जो पॉवर आहे, ज्याच्यामध्ये जी धमक आहे, जी त्याच्यामध्ये क्षमता आहे, अँड दॅट फिअर कॅन बिकम द डेलिरियम. आणि ती भीती माझं एक स्वप्न बनत आहे. फिलिंग ऑफ कन्फ्युजन अँड डिस्ट्रॅक्शन क्रिएटेड बाय इलनेस, असं दिवास डेलिरियम मध्ये होत आहे. इट इज फिअर ऑफ मनी मॅड फेलो मॅन. आणि ही जी भीती आहे समाजाची, ती मानव जातीला एक वेड बनवत आहे. वी मस्ट हॅव सम मनी टू सेव्ह अस फ्रॉम इटिंग dirt. आमचं जीवन नरकमय होऊ न देण्यासाठी आम्हाला काही पैसा संरक्षित करून ठेवावा लागतो, सेव्ह करून ठेवावा लागतो, जतन करून ठेवावा लागतो, बचाव करून ठेवावा लागतो. अँड दिस इज ऑल रॉंग. आणि हे सगळं चुकीचं आहे. बरं, सगळं चुकीचं आहे. ब्रेड शुड बी फ्री, भाकरी फुकट पाहिजे. शेल्टर शुड बी फ्री, शेल्टर पण फ्रीच असायला पाहिजे. अँड फायर शुड बी फ्री टू ऑल अँड एनीबडी all over the world. We must regain our sanity about money before we start killing one another about it. It is one thing or the other. We must regain our sanity. आपण आपलं शहाणपणा पुन्हा मिळवला पाहिजे.
पैशाबद्दलचा. कारण बिफोर वी स्टार्ट किलिंग वन अनादर अबाउट इट, आम्ही एक दुसऱ्यांना फक्त मारत आहोत, एक दुसऱ्यांचा खून करत आहोत. कशासाठी? पैशासाठी. कारण पैशाच्या मागे धावल्यामुळे इट इज अ वन थिंग्स ऑर द अदर, ही एक गोष्ट आहे किंवा याच्या विरुद्ध आहे. दिस इज थिंग्स वी हॅव टू एक्सेप्ट द थिंग. That is what he is talking about in the poem. Poem talks about that human being is running after money. माणूस हा पैशा मागे पळत आहे. आणि it is not only one person is running after the money. Everyone, all societies of the universe, of the world is running after money. And of course, if the multitude is mad, and if we know that William Shakespeare has talked about the psychology of the people, that if one person, mob has no mind, they have no rational power. If one is doing that, all the other people are without thinking, without pondering over, without contemplating over, only doing that thing. And the same things we human being is doing. And is the madness carries his own grain of insanity around with him. I doubt if any man leaving hands out of a pound note, meaning that everyone is a miser, stingy, meaning that प्रत्येक माणूस इतका बारीक मनाचा झालेला आहे, कंजूस झालेला आहे, एवढा कंजूस आहे की पैसे खर्च करताना तो सहज पैसे चॅरिटी सारखा, एक दान धर्म केल्यासारखा किंवा मुक्त मनाने किंवा पैसा खर्च करत नाही. तर आय डाऊट इफ, मला अशी शंका वाटते की कोणताच माणूस अशा पद्धतीने पैसा खर्च करत नाही. हँड्स आउट ए पाऊंड नोट विदाउट ए पॅच. त्याच्या मनामध्ये एक पॅच होतो. पॅच म्हणजे काय की वेदना म्हणता येईल, परंतु ह्या पॅचच्या वेदना कशा असतात? पॅच म्हणजे सडन स्ट्रॉंग फिलिंग ऑफ इमोशन ऑफ फिजिकल पेन. That is what we call okay, we will stop here and I will again talk about this poem in a greater detail.